हॅलो, श्रीनिधी वर्ल्ड या चॅनलवर आपणा सर्वांचे स्वागत. लहान मुलांमध्ये गुचकी लागणं हा खूप नॉर्मल प्रकार आहे. ओल्ड जनरेशनच्या माणसानुसार गुचकी लागणं म्हणजेच बाळाच्या पोटाचे वाढ होणं, म्हणजेच बाळाची भूक मोठी होणं. तर त्यामुळे गुचकी लागणं हा कोणता आजार वगैरे नाही, तर बाळाच्या भूकची वाढ होणे, बाळाला जास्त भूक लागणे याचे एक साईन आहे.